हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक इन माय यूट्यूब चॅनल। मी प्रिया तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे वेलकम फूडी। तर आजच्या या भागामध्ये मी तुम्हाला किचनमधील एका वस्तूबद्दल सांगणार आहे, ते म्हणजे दही। तर दही जे आहे त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रथिनं असतात, कॅल्शियम असतं, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे विटॅमिन्स असतात। त्यामुळे दही हे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतं। त्यामुळे ते आपल्या आहारामध्ये असणं खूप गरजेचं असतं। म्हणजे अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाने त्याचं थोडंसं का होईना दररोज त्याचा आहारामध्ये समावेश केला पाहिजे। एक लहान वाटी का होईना पण ते आपल्याकडून खाल्लं गेलं पाहिजे। पण प्रत्येकालाच दही आवडतं असं नाही। त्याचप्रमाणे म्हणजे जी लहान मुलं असतात ती तर शक्यतो टाळतात, आणि मोठी माणसं जी असतात ती देखील खायला मागत नाहीत, कारण त्याची टेस्ट जी आहे ती त्यांना आवडत नाही। तर काही जण खातात, तर ते कशा प्रकारे खातात, तर कोशिंबीर वगैरे मध्ये ते घालून, किंवा मग गोड वगैरे दही खातात। काही जणांना गोड दही खायची सवय असते, त्यामध्ये साखर वगैरे घालून। पण काय होतं की काही वेळेस मग हे जे दही आहे ते आंबट होऊ लागतं। मग आंबट झालेलं जे असतं दही आहे ते खाण्यायोग्य राहत नाही। ते आंबट झाल्यामुळे मग ते काय करतात की ते दही फेकून देतात। पण फेकून न देता ते आंबट झालेलं जे दही आहे त्याचा आपण कशा वेगवेगळ्या प्रकारे उपयोग करू शकतो, तर हे आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। तर व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत नक्की बघा। आणि जर तुम्ही माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा। आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला देखील विसरू नका। म्हणजे जे तुमचे फ्रेंड्स आहेत, फॅमिली मेंबर्स वगैरे आहेत त्यांना देखील शेअर करा। दही जे आहे ते पचायला हलकं असतं, त्यामुळे आपलं काय होतं की शरीरातील जी पचनक्रिया असते ती सुरळीत होते। त्यामुळे ते खाल्लं गेलं पाहिजे। नॉर्मली सगळ्यांकडूनच खाल्लं गेलं पाहिजे। पण आंबट झाल्यावर मग ते फेकून देतात। तर फेकून न देता आपण त्यापासून वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो, जसे की ढोकळा। तर ढोकळा बनवताना आपण काय करायचं, हे जे दही आहे आंबट झालेलं तर त्यामध्ये आपण घालून ढोकळा अतिशय म्हणजे त्या चवदार वगैरे बनवू शकतो। तर माझ्या या चॅनलमध्ये मी याआधी एक व्हिडिओ ढोकळ्याचा अपलोड केलेला आहे, त्याची जी लिंक आहे ती मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल। तर या व्हिडिओनंतर तुम्ही तो व्हिडिओ चेकआउट करू शकता। त्यामध्ये मी पाण्याचा उपयोग केलेला आहे, दही वगैरे घातलेलं नाही। पण तुम्ही अशा प्रकारे हे आंबट झालेलं दही त्या ढोकळ्यामध्ये घालू शकता, 2 ते 3 चमचे घालून। मग त्यामुळे काय होतं की तुमचा ढोकळा जो आहे त्याला आंबट गोडपणा असा येतो, कारण त्यामध्ये साखर वगैरे देखील घातलेली असते। आणि अशा प्रकारे मग जर तुम्ही दही वगैरे घातलं आंबट झालेलं तर त्यामध्ये तो थोडासा आंबटपणा वगैरे येतो, आणि तो ढोकळा चवीला देखील छान लागतो। तर अशा प्रकारे म्हणजे तुम्ही जे आंबट झालेले दही आहे ते फेकून न देता त्याचा उपयोग ढोकळा बनवण्यासाठी करू शकता। त्याचबरोबर हे जे आंबट झालेलं दही आहे ते आपण डोसा बनवण्यासाठी देखील वापरू शकतो। तर जे डोसाचं बॅटर आहे त्यामध्ये मग हे आंबट झालेलं दही आपण घालायचं आणि ते मिक्स करून मग त्याचे डोसे बनवायचे, तो देखील अतिशय चवदार लागतो। त्याचबरोबर मग जेव्हा आपण पनीर टिक्का वगैरे बनवणार असतो तेव्हा मग मॅरिनेशनसाठी म्हणून पनीरला हे आंबट झालेलं दही आपण लावू शकतो। किंवा मग जे नॉन व्हेजिटेरियन पदार्थ आहेत, म्हणजे जसं आपण चिकन टिक्का वगैरे बनवतो त्यात देखील आपण मॅरिनेशन म्हणून ह्या दह्याचा उपयोग करू शकतो। तसंच जे आपण तंदुरी चिकन वगैरे बनवतो तेव्हा मग मॅरिनेशनसाठी दहीच वापरतात। पण तुम्ही अशा प्रकारे मग हे जे आंबट झालेलं दही आहे ते फेकून न देता त्यामध्ये उपयोग करू शकता, जेणेकरून त्याला एक वेगळी टेस्ट येते चिकनला। तुम्ही नक्की ट्राय करून बघा एकदा, तुम्हाला नक्कीच ते आवडेल। आपण जेव्हा कधी कधी म्हणजे कोथिंबीरच्या वड्या वगैरे बनवतो तेव्हा देखील आपण अशा प्रकारे मग आंबट दह्याचा उपयोग करू शकतो। किंवा मग अळूची वडी जेव्हा आपण बनवतो त्यामध्ये देखील आपण हे घालू शकतो। काही जण त्यामध्ये लिंबाचा रस वगैरे घालतात, तर लिंबाचा रस जर तुमच्याकडे लिंबू वगैरे नसेल तर हे असं आंबट दही तुम्ही फेकून देण्यापेक्षा मग त्यामध्ये यूज करू शकता। त्याला एक वेगळीच चव येते। कोथिंबीरची वडी असू देत किंवा मग अळूची वडी असू देत, त्याला एक वेगळी चव त्याने येते। त्याचबरोबर जे आंबट झालेलं दही आहे आपण त्याचा उपयोग ॲज अ ब्युटी प्रोडक्ट्स म्हणून देखील करू शकतो। म्हणजे आपल्या स्किनसाठी, आपल्या पूर्ण बॉडीसाठी म्हणा किंवा मग केसांसाठी म्हणा, त्यामध्ये आपण हे जे आंबट झालेलं दही आहे ते वापरू शकतो। ते कशा प्रकारे, स्किनसाठी जर त्वचेसाठी चेहऱ्यासाठी आपण फेस मास्क म्हणून त्याचा उपयोग करू शकतो। त्यामध्ये दह्यामध्ये मग हे जे आंबट झालेलं दही आहे त्यामध्ये थोडंसं बेसन घालायचं आणि थोडंसं मध घालायचं। जर तुमच्याकडे मध नसेल तर तुम्ही ॲलोवेरा जेल किंवा मग गुलाब जल जे असतं रोज वॉटर ते घालू शकता। ते मग आपल्या मिक्स करायचं, छान असं फेटायचं त्याला, आणि स्किनला आपल्या चेहऱ्याला लावायचं, आणि त्यानंतर मग ते 15 मिनिटं ठेवायचं। म्हणजे थोड्या वेळ त्याला 2 ते 3 मिनिटं मसाज करायचं आणि मग 15 मिनिटांनी ते धुवून टाकायचं। बघा तुमचा चेहरा जो आहे तो अतिशय मऊ असा होतो, एकदम मऊ होतो, आणि एक वेगळा ग्लो त्यावर येतो चेहऱ्यावर। त्याचबरोबर तुम्ही बॉडी पॉलिशिंगसाठी देखील याचा उपयोग करू शकता। तर ते कसं, तर बेसनचं पीठ त्यामध्ये घालायचं आणि
थोडंसं तांदळाचं पीठ जे असतं ते त्यामध्ये घालायचं. जर बेसनचं पीठ नसेल तर फक्त तांदळाचं पीठ घातलं तरी चालेल, किंवा कोणतंही पीठ जे तुमच्याकडे असेल, गव्हाचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ, कोणतंही पीठ ते ह्या दह्यामध्ये तुम्ही घालायचं, आंबट झालेल्या दह्यामध्ये. आणि थोडीशी हळद घालायची चिमूटभर, आणि मग ते पूर्ण बॉडीला तुम्ही लावून एक 10 ते 15 मिनिटांनी ते तुम्ही काढू शकता. धुवून म्हणजे कोमट पाण्याने किंवा थंड पाण्याने धुतलं तरी चालेल. तर अशा प्रकारे म्हणजे बॉडी पॉलिशिंगसाठी जर तुमच्या स्किनवर टॅन वगैरे झालेलं असेल, म्हणजे काळी जर त्वचा वगैरे पडली असेल तर ती म्हणजे तो काळपटपणा जो आहे त्वचेवरचा तो निघून जाण्यासाठी त्यामुळे मग मदत होते. तर अशा प्रकारे तुम्ही जे आंबट झालेलं दही आहे ते टॅनिंगसाठी देखील वापरू शकता. तसंच मग हेअर मास्क म्हणून देखील तुम्ही याचा उपयोग करू शकता. जर दही जे आहे आंबट झालेलं ते फेकून देता आपण त्याला थोडंसं फेटायचं, त्यामध्ये थोडंसं खोबरेल तेल टाकायचं, नारळाचं तेल किंवा बदामाचं तेल किंवा म्हणजे कोणतंही जे तेल तुम्ही केसांसाठी वापरत असाल तर ते त्यामध्ये टाकायचं आणि मग ते केसांना लावायचं. 15 मिनिटांनी 15 किंवा मग अर्ध्या तासाने मग ते केस वगैरे आपण धुवून टाकायचं. तर आपली जी केस जी आहेत ती मऊ वगैरे होतात. म्हणजे बेसिकली जे कंडिशनर आपण लावतो केसांना, त्यानंतर केसांना जसा लुक येतो तो तसंच त्याचप्रमाणे आपण जे दही वापरलं तर आपली केस कंडिशनर लावल्यावर कशी मऊ होतं ते तशी मऊ ह्याच्यामुळे दह्यामुळे होतात. तर ॲज अ हेअर मास्क म्हणून देखील तुम्ही त्याचा उपयोग करू शकता. तर अशा प्रकारे म्हणजे जे आंबट झालेलं दही आहे ते आपण फेकून न देता त्याचा वेगवेगळे पदार्थ बनवण्यासाठी किंवा मग स्किनसाठी, ब्युटी प्रोडक्ट्स म्हणून किंवा केसांसाठी हेअर मास्क म्हणून वगैरे त्याचा उपयोग करू शकतो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि हो, जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.